बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोलिसांनी लाठीचार्ज करून रविकांत तुपकरांचे आंदोलन चिरडले. पोलीस ठाण्यात तुपकरांचे अन्नत्याग आंदोलन सुरू. सोयाबीन कापसाला योग्य भाव तसेच शेतकऱ्यांना पीक विम्याचा मोबदला तात्काळ द्यावा या प्रमुख मागण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज 11 फेब्रुवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. ते पोलिसांच्या वेशभूषा घालून जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. आपल्या शेकडो समर्थक व शेतकऱ्यासह तुपकरांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. जोपर्यंत आमचे मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिकासुद्धा त्यांनी घेतली होती. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक संतोष डाबेराव, बुलढाणा उपविभागीय अधिकारी राजेश्वर हांडे, बुलढाणा तहसीलदार रुपेश खंडारे हे त्यांच्याकडे पोहोचले व चर्चा केली. मात्र रविकांत तुपकर ऐकायला तयार नव्हते. जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जवळपास 200 पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. जवळपास 2 ते 2.5 तास तुपकर यांचा आंदोलन सुरू असताना अचानक पोलिसांनी टोकाशी भूमिका घेत आंदोलन चिरडला व आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकरी व कार्यकर्त्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केला व सर्वांना पळवून लावले. या लाठी हल्ल्यात अनेक शेतकरी जखमीसुद्धा झालेले आहे. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तुपकर व त्यांच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन शहर पोलीस ठाण्यात आणले असता पोलिसांच्या या हिंसक कारवाईनंतर रविकांत तुपकर संतापले व त्यांनी पोलीस स्टेशनमध्येच अन्नत्याग आंदोलन सुरू केल्याची घोषणा केली आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने पीक विमा आणि नुकसान भरपाईसाठी आम्ही बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होतो. आमची मागणी एकच होती की पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पडली पाहिजे आणि नुकसान भरपाईची 174 कोटी कधी मिळणार हे आम्हाला लेखी द्या. शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू असताना अचानक पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज केला, बेदम शेतकऱ्यांना मारहाण केली, महिलांना सुद्धा अमानवी पद्धतीने मारलं. एक म्हातारे आजोबा बेशुद्ध अवस्थेत आहेत. पत्रकारांनाही मोठ्या प्रमाणात मारहाण बुलढाणा पोलिसांनी केलेली आहे. हे राज्यकर्त्यांच्या इशाऱ्यावर केलेलं आहे. अतिशय तालिबानी पद्धतीने हे सगळं सुरू आहे. मला या ठिकाणी सांगायचंय की लाठीचार्ज करणाऱ्या अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही खाणार नाही. मी आतापासून अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी पोलीस कोठडीमध्ये सुरू केलेलं आहे. चल म्हणा गाडी काढू.